मी 10वीत गेलो होतो आणि ती 8वीत होती. माझ्या शेजारच्या काकूंची भाची दर उन्हाळ्याच्या सुट्टीत त्यांच्याकडे राहायला येत असत. पुण्यातच घर होतं पण आमच्या घरापासून बरंच लांब. उन्हाळ्यात मुक्काम शेजारी काकूंकडे असायचा. त्यावेळच्या दुपारी पत्ते, कॅरम, गाण्याच्या भेंड्या ह्यात जायचा. पत्ते खेळताना शेजारी बसायचो. पत्ते वाटताना, उचलताना हाताचा स्पर्श व्हायचा. नुकत्याच फुलून आलेल्या तारुण्य सुलभ भावना आणखीन फुलायच्या आणि एक वेगळ्या स्वप्नविश्वात घेऊन जायच्या. कॅरममध्ये एकमेकांचे पार्टनर असायचो. काय गेम प्लॅन, राणी कशी घ्यायची वगैरे सगळं डोळ्यांचे इशारे व्हायचे आणि ठरायचं. तेव्हाच दोघांनाही समजलं होतं की आपली स्वप्न एकच आहेत. एके दिवशी पुलांचा अपूर्वाई घेऊन गेली. म्हणाली, वाचून 4 दिवसात परत करते आणि हे बघ माझ्याकडे वपू आहेत, हवय? हो चालेल, दे. पुस्तक देताना आणि परत घेताना तो अजान पण हवा हवासा स्पर्श झाला. परत एकदा मन रोमांचित झालं आणि रात्री काय स्वप्न पडणार हे तिच्या डोळ्यांनी मला हळूच सांगितलं. मी तिला म्हणालो, मी तुझं वपूंचं पुस्तक उद्या देतो. उद्या नक्की दे प्लीज, मी उद्या संध्याकाळी परत जाणार आहे. ती उद्या परत घरी येणार ह्या भावनेने माझ्या डोळ्यातून उतू जाणारा आनंद, उत्साह आणि ती अनामिक भावना तिच्या डोळ्यांनी टिपली. पण उद्या ती परत जाणार ह्या गोष्टीची खंतही होती. तिच्या टपोऱ्या डोळ्यांनी मला काहीतरी सांगितलं असं मला भास झाला. ती गेल्यावर अपूर्वाई उडून बघितलं तर आत एक पिंपळ पान आणि त्याच्या भोवती 4 गुलाबाच्या पाकळ्या होत्या. माझी ती संध्याकाळ अनेक स्वप्न बघण्यातच गेली. दुसऱ्या दिवशी वपूंच्या पुस्तकात मी एक मोरपीस लपवलं. घरी जाऊन हे पुस्तक कुणालाच देऊ नको, फक्त तूच आधी बघ असं सांगितलं. आज 7 वर्षांनी ती मला भेटली. माझं CS सुरू होतं आणि ती इंजिनिअरिंग करत होती. खूप वर्षांनी बघितलं तरी डोळ्यामधली ती स्वप्न आणि चमक तशीच होती. मीच माझ्या मनाला झटकलं. खूप वर्ष गेली मध्ये. जरी पुस्तकांच्या पानांना गुलाबाच्या पाकळ्यांचा सुगंध असला तरी पिंपळ पानाच्या फक्त मधल्या रेषा दिसतायत. तिच्या मनात काही नसेल आता. पूर्वीच्या आठवणी आणि ते दिवस कधी आठवतात का रे तुला? मी हसून म्हणालो, त्या कोरल्या गेल्या आहेत. ते पत्ते, ते कॅरम खूप मिस करतो मी. कधी कधी वाटतं की उगाच मोठे झालो. दोघेही मनमुराद हसलो. हसताना तिने हातावर टाळी दिली. तो स्पर्श अजूनही तसाच होता, हवा हवासा वाटणारा. कुणी गर्लफ्रेंड? नाही ग, अजूनही सिंगल. मी हसलो आणि माझ्या लक्षात आलं की तिच्या डोळ्यांची चमक अजून वाढली आहे. तुझं काय, एनी बॉयफ्रेंड? ती हलकेच हसली आणि म्हणाली, नाही, मी मोरपीस अजून जपून ठेवलंय आणि रोज रात्री झोपताना त्या मोरपिसाला उशीखाली ठेवते.